काय बघितलं, मागच्या उदाहरणात महेंद्र आणि विराट या दोघांमधलं गुरुत्वीय बल, फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन बघितला, त्यानंतर तो एक सेकंदाने किती वेगाने पुढे जाईल ते बघितलं. आताचं गणित पण असं जोडून आलं आणि काय बघायचंय, पहिल्याच्यात बघायचंय की तो जो महेंद्र आहे तो आणि पृथ्वी या दोघांमध्ये किती ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल, आणि दुसरं काय बघायचंय की तो समजा पृथ्वीच्या वरून म्हणजे भूपृष्ठाला लागून नाही आकाशातून जर खाली पडत असेल तर तो एका सेकंदाला किती वेगाने ते बघायचंय. तर आता बघा पहिलं गणित पहिल्यांदा बघू आपण. आता काय बघतोय, पृथ्वीचं मास ते दिलेलं आहे कारण दोघा दोन बॉडीज पैकी एक बॉडी पृथ्वी आणि एक बॉडी महेंद्रची आहे. तर आता महेंद्र कुठे आहे, तर पृथ्वीच्या भूपृष्ठावर आहे, त्यामुळं भूपृष्ठापासून ते पृथ्वीच्या सेंटर पर्यंतचं अंतर म्हणजे काय, रेडियस ऑफ अर्थ, त्रिज्या पृथ्वीची, तर ते काय असते, ती पण कॉन्स्टंट असते, ती दिली आहे. आणि मास कोणाचं मास आहे, आता हे महेंद्रचं मास आहे कारण त्याची सेकंड बॉडी आहे. फॉर्म्युला दिलेला आहे, आता फॉर्म्युला तुम्ही म्हणाल जी ची व्हॅल्यू काय, तर जी हा कॉन्स्टंट आहे, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट ची व्हॅल्यू 6.67 × 10⁻¹⁻ ही काय आहे, कॉन्स्टंट आहे फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता फॉर्म्युला मध्ये आपण व्हॅल्यूज टाकू, M1 काय आहे, M2 काय आहे 7 आणि R² याचा वर्ग हवाय. आता मुलांना आपण गणितांमध्ये बघतो हे काय करूयात, आधी एकत्र करूयात. आता 10 काय सेम आहे, 10 अंक हा सेम आहे दोघांमध्ये बेस वाला, त्यामुळे त्यांच्या इंडेक्सची काय होणार, ऍडिशन होणार का, तर ते मल्टिप्लिकेशन मध्ये, पण इथं मायनस आहे त्यामुळे प्लस मायनस मायनस होतो, सो त्यांची सबट्रॅक्शन किती येईल 13. त्यानंतर आता हे, आता कसं होतं की ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याचा वर्ग करून लिहिण्याऐवजी जर ती किंमत डायरेक्ट अशी दिली तर तुम्हाला पुढे जाऊन गुणाकारात किंवा भागाकारात ते सोपं जातं. आता हे दोन ह्याचा वर्ग म्हणजे 10 वर्ग करायचा का, नाही, तर 6 × 2 किती होत 12. आता बघा इथं काय 13, इथं काय 12, म्हणजे 13 × 12 घेतात किती राहतात 1, इथं वजाबाकी का केली कारण हे दोघं भागाकारात आहेत, थोडस सोपं करून देते त्याच्या पुढचं मग तुम्ही सोडवा. 6.67 × 6 × 75 / 6.4 × 6.4 × आता ह्या दोघांमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं 10 उरणार, म्हणजे तुम्ही 10 इथं घेऊ शकता किंवा ह्या 10 हा 64 पॉइंट घालू शकता. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही कराल त्यानंतर उत्तर काय येत आहे, फोर्स इज इक्वल टू 733. पण फोर्स आहे, फोर्स युनिट काय असतं, न्यूटन, न्यूटन आलं. आता विचार करा, जेव्हा महेंद्र आणि विराट दोघांचा आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढलं तेव्हा 10⁻⁷ का 10⁻⁹ असं उत्तर आलं होतं, आणि हे बघा याला 10 पण नाही अजून, म्हणजे ही एक व्हॅल्यू जी आली ती त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी आली. का मोठी येणार, कारण पृथ्वी कशी आहे महेंद्रापेक्षा किंवा विराटपेक्षा खूप मोठी आहे, म्हणून ती व्हॅल्यू मोठी आली. जसं आपण त्या फॉर्म्युलामध्ये बघितलं होतं की नाही, F इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू M1 × M2 डिवाइड बाय डिस्टन्स स्क्वेअर. इथे मास वाढला त्यामुळे फोर्स पण काय झालाय, वाढलाय. तर अशा पद्धतीने तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला ते फॉर्म्युले पण नीट कळत जाते. पुढचं गणित घेऊयात. आता पुढच्या गणितात त्यांनी काय सांगितलंय की महेंद्रला कुठेतरी नीट ठेवलंय, तिथून त्याला जर आकाशात ठेवल्यानंतर सोडून दिलं तर तो खाली पडताना एका सेकंदाला त्याचा वेग किती असेल, त्याची चाल किती असेल, तर त्याला अजून आकाशातून सोडलंय का नाही, का आकाशात स्थिर आहे त्यामुळे त्याची इनिशियल व्हेलॉसिटी सुरुवातीचा वेग 0. त्यानंतर फोर्स आपण आत्ताच इथे काढला 733 न्यूटन. मास कोणाचा मास येणार आहे, आता इथं पृथ्वी कॉन्टॅक्ट मध्ये आहे का, नाही, म्हणून मास 75 किलो. आणि टाइम किती सांगितलं आपल्याला, एका वेळात एका सेकंदात, त्यामुळे 1 सेकंद. आता आपल्याला माहिती आहे जेव्हा तो खाली येणार तेव्हा त्याचं त्वरण ऍक्सिलरेशन काढायला लागेल. ऍक्सिलरेशनचा हा फॉर्म्युला कुठून आला आहे, F इज इक्वल टू मास इंटू ऍक्सिलरेशन, यालाच आपण मॉडिफाय करून हे आणलंय. हे मागच्या महेंद्रच्या गणितात पण आहे त्यामुळे हे एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, हे गणितात लिहिलं नाही तरी चालेल. फॉर्म्युला व्हॅल्यू घालू, फोर्स 733, मास 75. जेव्हा तुम्ही याचा डिवाइड कराल
डिव्हिजन करा तेव्हा उत्तर काय येतं 9.77 एक्सेलरेशन आहे त्यामुळे युनिट काय येणार मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि त्यानंतर व्ही आता हे व्हीचं कुठून आलं फॉर्म्युला किंवा व्हीचं हे इक्वेशन कुठून आलं तर मागच्या उदाहरणात पण ते होतं आणि ते ऍक्च्युअली न्यूटनने सांगितलेलं आहे न्यूटनने जे तीन इक्वेशन सांगितलेले आहेत त्यापैकी हे एक आहे त्यासाठी जरा मागची पुस्तकं चाळून थोडासा अभ्यास करा व्हॅल्यूज बघत व्ही आपल्याला काढायचं आहे व्हेलॉसिटी किंवा चाल यू काय आहे शून्य ए काय आहे डिले टी काय आहे तर एक आहे आता शून्य अधिक हे आणि एक अधिक हे उत्तर काय येणार आहे तेच त्यामुळे व्ही बरोबर 9.77 आता बघा इथं व्ही आहे त्यामुळे डायरेक्ट मीटर पर सेकंड स्क्वेअर बघून जायचं नाही व्हीचं युनिट असतं मीटर पर सेकंड म्हणजे एका सेकंदाला त्याची व्हेलॉसिटी किती झाली तर 9.77 मीटर पर सेकंड आता तुम्ही मागच्या गणितात बघितलं तर त्याची व्हेलॉसिटी काहीतरी 5.34 झाली होती पण त्याचा इंटू 10⁻⁻⁹ मायनस म्हणजे काय मुलांना पॉइंटच्या इकडचं डावीकडचं पॉइंटच्या डावीकडच्या अंकांमध्ये तो पॉइंट घालत जायचा पुढे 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 म्हणजे ते खूप जास्त कमी होतं शून्यपेक्षाही कमी काही वेळा ती व्हॅल्यू जाऊ शकते त्यामुळे त्याच्या कितीतरी पटीनं ह्या दोन्ही किमती काय आहेत मोठ्या आहेत